आणि जेव्हा जेव्हा ढोलकी बोलू लागते तेव्हा तेव्हा तीच लोककलांची सम्राज्ञी लावण्यवती लावणी येते, पण तुमच्या शिट्यांच्या आणि टाळ्यांच्या संगट. अरे वा पट्टे. अप्सरा आली
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. ही होती लोककलेची सम्राज्ञी लावण्यवती लावणी. छत्रपतींच्या काळात लावणी सुरू झाली आणि त्यानंतर कवी अज्ञात, शाहीर अज्ञात आणि पहिली लावणी लिहिल्याचे इतिहासात नोंद आहे.
आणि त्यानंतर पेशवाईच्या काळात हुनाजी बाळांनी ह्या लावणीवरती संस्कार केले. त्यानंतर शाहीर राम जोशी पठ्ठे बाबूराव यांच्यासारख्या दिग्गज शाहिरांनी हिला अजून मोठ्या उंचीवरती नेलं. त्यानंतर गदी माडगुळकर जगदीश खेबुडकर यांच्यासारख्या कवींनी पिंजरासारख्या चित्रपटातून ही लावणी अजूनच विस्तारली. आणि त्यानंतर आजच्या काळामध्ये नटरंग सारख्या चित्रपटातून पुन्हा एकदा गुरु ठाकुरांसारख्या ह्या शाहिरानं या लावणीला एक ग्लोबल रूप दिलं. आणि म्हणूनच तुम्ही सर्वजण त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करता. ही लावणी सादर करणारी आमची कलावती कविता राणे आणि ती लावणी गाणाऱ्या आमच्या 2 गायिका सौभाग्यवती नेहा सागर आजगावकर आणि डॉक्टर निशा धुरी यांच्याबरोबरच आमच्या सगळ्या वादकांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. रसिक हो, लावणी ही तमाशात सादर केली जाते. या तमाशामध्ये सुद्धा सुरुवातीला होता तो गण आणि त्यानंतर होते ती गवळण. या गवळणीमध्ये कृष्ण आणि पेंद्या गवळणींना अडवतो, त्यांचं दही दूध लुटून घेऊन जातो. ही खोडी आपल्याला सुद्धा पाहायला आवडते. कृष्णाची ही विविध रूपं आपण आपल्या विविध सणांमध्ये जपलेली आहेत. आणि असाच एक सण जो खरं म्हटलं तर आपल्या मराठी मातीत रुजलेला नाही आहे. गुजरात राजस्थान येथून आपल्या मातीमध्ये आला, पण असा काही आपल्या मातीमध्ये तो रुजला की जणू काही आपलाच सण झाला. आणि बरेच जण असं म्हणतात की मराठी माणसं ही खेकड्याच्या वृत्तीची आहेत, एकमेकाचे पाय खेचतात. पण त्या सगळ्यांना मी आवाहन करेन की त्यांनी हा आमचा आविष्कार पाहावा. हो, स्पेन जर्मनीपासून लोक आमचा हा आविष्कार पाहायला आमच्या या भूमीत येतात.